वपू काळेंची एक सुंदर कविता आहे नवरा बायकोच्या नात्यावर. नक्कीच प्रत्येकाने ऐकावी अशी. लग्नापूर्वीचे ते गुलाबी दिवस लग्नानंतर मात्र राहत नाहीत. लग्नापूर्वीचे ते गुलाबी दिवस लग्नानंतर मात्र राहत नाहीत. एकदा लग्न लावून दिलं की देव सुद्धा खाली पाहत नाही. एकदा लग्न लावून दिलं की देव सुद्धा खाली पाहत नाही. मग लग्नापूर्वीचा तो हुशार नवरा तिला भलताच चक्रम वाटायला लागतो. मग लग्नापूर्वीचा तो हुशार नवरा तिला भलताच चक्रम वाटायला लागतो आणि हळूहळू तिच्या चेहऱ्यावरचा प्रेमळ मुखवटा फाटायला लागतो. आपला नवरा बैल आहे. आपला नवरा बैल आहे असं प्रत्येक बाईला वाटत असतं. आपला नवरा बैल आहे असं प्रत्येक बाईला वाटत असतं. त्याच्या तरेवाईक वागण्याचं दुःख तिच्या मनात दाटत असतं. त्याच्या तरेवाईक वागण्याचं दुःख तिच्या मनात दाटत असतं. त्याचा तो गबाळ अवतार तिला नीटनेटकं राहायचं असतं. त्याचा तो गबाळ अवतार आणि तिला नीटनेटकं राहायचं असतं. तिला 4 दिवस सासूचे आणि त्याला स्पोर्ट्स चॅनल पाहायचं असतं. लहान मोठ्या चाकाचा हा संसाराचा रथ पळत कसला रांगत असतो. लहान मोठ्या चाकाचा हा संसाराचा रथ पळत कसला रांगत असतो. कोण म्हणतो लग्नाच्या गाठी देव स्वर्गात बांधत असतो. अरे कोण म्हणतं लग्नाच्या गाठी देव स्वर्गात बांधत असतो. ती थोडी तरी त्याच्यासारखी वागेल असं प्रत्यक्षात घडत नाही. ती थोडी तरी त्याच्यासारखी वागेल असं प्रत्यक्षात घडत नाही. त्याच्या स्वप्नाचे पंख लावून ती त्याच्या आकाशात उडत नाही. खरं आहे. तो गच्चीत तिला घेऊन जातो इंद्रधनुष्य चालायला. तो गच्चीत तिला घेऊन जातो इंद्रधनुष्यावर चालायला. ती सोबत पापड कुरवड्या घेते गच्चीवर वाळत घालायला. कमाल आहे ना. म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत असं घडतं. त्याच्या डोक्यात क्षितिजावर लखलखती शुक्राची चांदणी असते. त्याच्या डोळ्यात क्षितिजावरची लखलखती शुक्राची चांदणी असते. तिच्या डोक्यात गोडा मसाला आणि वर्षभराची भाजणी असते. तिच्या डोक्यात गोडा मसाला आणि वर्षभराची भाजणी असते. आपली बायको म्हैस आहे असं हा रेडा सगळ्यांना सांगत असतो. आपली बायको म्हैस आहे असं हा रेडा सगळ्यांना सांगत बसतो. कोण म्हणतं लग्नाच्या गाठी देव स्वर्गात बांधत असतो. अरे कोण म्हणतं लग्नाच्या गाठी देव स्वर्गात बांधत असतो. नक्कीच मला वाटते की तुम्हाला ही कविता आवडली असेल. कारण खऱ्या अर्थानं नवरा बायकोच्या नात्यावर अशा बऱ्याचशा विनोदी कविता आहेत. पण त्यातल्या त्यात वपू काळेंची ही कविता म्हणजे चेहऱ्यावर हसू आणणारं आणि एक मजेशीर नात्याचा उलगडा करणार आहे. पण खऱ्या अर्थानं नवरा बायकोचं नातं म्हणजे एक 7 जन्माची बांधलेली घट्ट गाठ आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तुमचं मत कवितेबद्दल आणि या शेवटच्या शब्दावरही कळवा.